तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे तुम्ही YouTubeचे जे चॅनल आहे ते क्रिएट करू शकता आणि ते देखील तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने। तुम्हाला कुठल्याही लॅपटॉपची गरज यामध्ये भासणार नाही। बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की माझ्याकडे जर लॅपटॉप नसेल तर मी YouTubeचे चॅनल क्रिएट करू शकतो का? तर हो, तुम्ही देखील तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने तुमचं YouTubeचे चॅनल क्रिएट करू शकता आणि तुमचे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्या चॅनलवर अपलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काही बेसिक जे टॉपिक्स आहेत ते देखील कव्हर करणार आहोत, जसे की YouTubeचे चॅनल कोण क्रिएट करू शकतो, कसल्या कॅटेगरीचे तुमचे चॅनल असायला पाहिजे किंवा कुठला व्यक्ती जो आहे तो YouTubeचे चॅनल क्रिएट करू शकतो। त्यानंतर लास्टमध्ये जे एक टॉपिक उरतं ते आहे की तुम्ही YouTubeच्या सहाय्याने कशा प्रकारे पैसे कमवू शकता। तर हे सर्व टॉपिक्स मी तुम्हाला वन बाय वन सांगतो। तर सर्वात पहिल्या नंबरचे जे टॉपिक्स आहे ते आहे YouTubeचं चॅनल कोण क्रिएट करू शकतं। तर मित्रांनो, कुठलाही एक नॉर्मल व्यक्ती जो आहे तो YouTubeचं चॅनल क्रिएट करू शकतो। जसं की त्याला बेसिक इंटरनेटचे जरी नॉलेज असेल तरी देखील तो YouTubeचं चॅनल क्रिएट करू शकतो। आणि त्यानंतर टॉपिक्स आहे की माझं चॅनल कशा प्रकारे असावं किंवा मी कशा प्रकारचे व्हिडिओ जे आहे ते अपलोड करू शकतो। तर मित्रांनो, तुम्हाला जर YouTubeचं चॅनल क्रिएट करायचं असेल आणि त्यावर काम करायचं असेल आणि पैसे कमवायचे असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे जे YouTubeचे चॅनल आहेत, जे YouTubeचे व्हिडिओज आहेत त्यावर तुम्ही व्हिडिओ बनवून अपलोड करू शकता। तर कसे? तर मित्रांनो, जसे की माझं एक टेक्निकल चॅनल आहे, मी तुम्हाला टेक्निकल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो। तर तुम्ही देखील अशाच प्रकारचे टेक्निकल इन्फॉर्मेशन किंवा न्यूज रिलेटेड इन्फॉर्मेशन जर प्रोव्हाइड करू शकत असाल तर त्यावर तुम्ही देखील बनवून अपलोड करू शकता। त्यानंतर टीचिंगचं आहे त्यावर देखील तुम्ही YouTubeचे चॅनल क्रिएट करू शकता। त्यानंतर कुकिंग्स आहे, न्यूज रिलेटेड आहे, तुम्ही जर क्राफ्ट छान प्रकारे बनवू शकत असाल तर त्यावर व्हिडिओज बनवू शकता। त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही डान्सची कोरिओग्राफी छान प्रकारे करू शकत असाल तर त्यावर तुम्ही देखील डान्स कोरिओग्राफी करून तुमचे व्हिडिओ अपलोड करू शकता। तर अशा प्रकारचे भरपूर काही टॉपिक्स आहे ज्यावर तुम्ही YouTubeचे चॅनल क्रिएट करू शकता। त्यानंतर मित्रांनो, असा प्रश्न पडतो की YouTubeवरून आपण पैसे कसे कमवायचे? तर मित्रांनो, YouTubeचा काही बेसिक क्रायटेरिया आहे जो तुम्हाला अगोदर कंप्लीट करावा लागतो। त्यानंतर मित्रांनो, तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकता। तर मॉनिटायझेशन काय आहे? तर तुमचा बेसिक क्रायटेरिया कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करता त्यावेळेस नंतर तुम्हाला तुमचं चॅनल व्हेरीफाय केलं जातं आणि तुम्ही इलिजिबल आहे की नाही आहे तर ते त्यामध्ये व्हेरीफाय केलेलं जातं। तर मित्रांनो, मॉनिटायझेशनसाठी काही बेसिक क्रायटेरिया आहे, जसा की तुम्हाला 1000 सबस्क्रायबर जे आहे ते तुम्हाला पाहिजे। त्यानंतर 4000 तास जे आहेत ते कंप्लीट तुमचे व्हायला पाहिजे। तर मित्रांनो, तुमच्या सर्व व्हिडिओज मिळून जेव्हा 4000 तास आणि 1000 सबस्क्रायबर मिळतील त्यानंतर तुम्हाला YouTube कडून पैसे यायला सुरुवात होतील। तर मित्रांनो, हा थोडा जो प्रोसेस आहे किंवा ही जी कॅटेगरी आहे, याचं मॉनिटायझेशन काही टर्म्स अँड कंडिशन आहे तर हा थोडा जास्त आहे। परंतु मित्रांनो, जर तुम्ही डेली बेसिसवर जर YouTubeचं काम करत असाल तर तुम्ही नक्की हा जो क्रायटेरिया आहे तो लवकरात लवकर कंप्लीट करू शकता आणि YouTubeवरून पैसे कमवू शकता। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की कशा प्रकारे आता तुम्ही YouTubeचे चॅनल तुमच्या मोबाईलवर देखील क्रिएट करू शकता। चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ। तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही YouTubeचं अकाउंट ओपन कराल त्याकरता बेसिक ज्या नीड्स आहेत त्या आहे तुमच्याकडे एक ईमेल आयडी असणे जरुरी आहे आणि सोबतच मित्रांनो तुमच्याकडे तुमचा जो फोन नंबर आहे, जो मोबाईल नंबर आहे तो असणे देखील जरुरी आहे। कारण की मित्रांनो, जेव्हा व्हेरिफिकेशन होतं तर ते तुमच्या फोनच्या माध्यमातून होतं। त्याकरता मित्रांनो, या दोन बेसिक ज्या नीड्स आहेत त्या तुमच्याकडे असणे जरुरी आहे। तर मित्रांनो, तुम्हाला YouTubeचे चॅनल ओपन करण्याकरता सर्वात अगोदर तुमचा जो जीमेल आयडी आहे तो YouTubeशी कनेक्ट करणे गरजेचे आहे। त्याकरता तुम्हाला जायचे आहे तुमच्या YouTubeच्या ॲप्समध्ये। YouTubeच्या ॲप्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे एक तुमचा सिम्बॉल दिसेल, तर या सिम्बॉलवर तुम्हाला क्लिक करायचे आहे। त्यानंतर बघा, साइन इनचं अशा प्रकारे ऑप्शन येईल। ज्यांनी आजपर्यंत देखील अद्यापही त्यांचे जीमेल आयडी जे आहे ते YouTubeच्या ॲपशी कनेक्ट केले नसेल त्यांनाच हे ऑप्शन दिसेल, किंवा ज्यांनी आज कनेक्ट केले आहे त्यांना हे ऑप्शन दिसणार नाही, त्यांना डायरेक्ट त्यांचं जे जीमेल आयडीचं अकाउंट आहे ते इथे दिसेल। तर त्यांनी इथे साइन इन करायचे आहे, किंवा तुम्ही सेकंड मेथड जे आहे ते तुम्ही सेटिंगमध्ये जाऊन, मोबाईलच्या सेटिंगमध्ये सुद्धा जाऊन तिथे तुम्ही साइन इन करू शकता, जेणेकरून तुमच्या मोबाईलशी तुमचा जीमेल आयडी जो आहे तो कनेक्ट होऊन जाणार। सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला माय अकाउंट किंवा गुगल अशा प्रकारचं ऑप्शन दिसेल, तर तुम्ही इथे देखील तुमचं जे साइन इन टू युअर अकाउंट अशा प्रकारचं ऑप्शन दिसेल, यावर क्लिक करून देखील तुम्ही तुमचा जो जीमेल आयडी आहे तो इथे साइन इन करू शकता। तर तुम्हाला मी डायरेक्टली YouTubeवरच सांगत आहे, ज्यांनी अद्यापही जे अकाउंट आहे ते कनेक्ट केले नसेल त्यांच्याकरिता। तर इथे क्लिक केल्यानंतर साइन इनचं ऑप्शन येईल, तर इथे यावर क्लिक केल्यानंतर ॲड अकाउंट अशा प्रकारचं ऑप्शन येईल। तर तुम्हाला ॲड अकाउंट यावर क्लिक करायचं आहे। इथे प्लसचं साइन दिसत आहे, तर तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे।
त्यानंतर चेकिंग इन्फो अशा प्रकारचं तुम्हाला पाहायला मिळेल। जर तुमच्या मोबाईलला डायरेक्टली जीमेल आय डी जर कनेक्ट असेल तर इथे तुमचा जीमेल आय डी दाखवेल, जर नसेल तर इथे तुम्हाला तुमचा जो जीमेल आय डी आहे त्याचा युजर नेम जे आहे ते इथे इन्सर्ट करायचं आहे। तर मी इथे इन्सर्ट करत आहे। इन्सर्ट झाल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे। त्यानंतर बघा इथे पासवर्डचा ऑप्शन येईल, तर तुम्हाला इथे तुमचा जो पासवर्ड आहे ईमेल आय डीचा तो टाकायचा आहे। पासवर्ड एंटर केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे। त्यानंतर बघा इथे आय ॲग्री या बटनवर क्लिक करायचे आहे। प्रोसेस चेकिंग इन्फो अशा प्रकारे तुम्हाला इथे दाखवेल। त्यानंतर ॲक्सेप्ट या बटनवर क्लिक करायचे आहे। तर बघा अशा प्रकारे तुमचं जे जीमेल आय डी आहे ते यूट्यूबशी कनेक्ट झालेलं आहे। ज्यांनी अगोदरच कनेक्ट केलेलं आहे किंवा ज्यांचं अकाउंट जे आहे ते अगोदरच सेटअप आहे तर त्यांच्याकरता डायरेक्टली इथे क्लिक केल्यानंतर युअर चॅनल अशा प्रकारचं ऑप्शन येईल। किंवा तर मित्रांनो, यूट्यूबने आता काही अपडेट केलेले आहे। जसं तुम्ही तुमचा जीमेल आय डी क्रिएट करता त्याचबरोबर तुमचं यूट्यूबचं चॅनल देखील क्रिएट होतं। ज्यांना हे युअर चॅनल ऑप्शन दिसत नाही त्यांच्याकरता क्रिएट चॅनल अशा प्रकारचं ऑप्शन दिसेल। तर तुम्ही इथे कुठल्याही प्रकारचं पॅनिक होऊ नये, तर तुम्ही इथे युअर चॅनल किंवा क्रिएट चॅनल ऑप्शन दिसेल तर त्यावर क्लिक करायचं। जर तुम्हाला डायरेक्टली तुमचं युअर चॅनल दिसत असेल तर तुम्ही यावर क्लिक करायचे आहे। त्यानंतर बघा तुम्ही जे नाव दिलेले आहे तुमच्या अकाउंटला, तर इथे तुमचं जे नाव आहे तुमच्या अकाउंटचं यूट्यूबचं जे नेम सेटअप करायचं आहे तर इथे करायचं आहे। जसं की मी करत आहे, मला झटपट इन्फो अशा प्रकारचं चॅनल क्रिएट करायचं आहे। तर बघा इथे झटपट इन्फो यानंतर क्रिएट केल्यानंतर झटपट इन्फो ही मी माझ्या यूट्यूबचं जे नाव आहे ते दिलेलं आहे। त्यानंतर मला इथे क्रिएट चॅनल या बटनवर क्लिक करायचं आहे। तुमचं जे यूट्यूबचं चॅनल आहे ते इथे सक्सेसफुली जे आहे ते क्रिएट झालेलं आहे। त्यानंतर तुम्हाला इथे एक सेटिंगचं ऑप्शन दिसेल, तर त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमच्या चॅनलचं जे नेम आहे ते इथे या पेन्सिलच्या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर चेंज करू शकता। आणि तुम्हाला इथे तुमच्या चॅनलचं जे डिस्क्रिप्शन आहे ते इथे टाईप करायचं आहे। तुम्हाला 1000 शब्दांमध्ये तुमचं डिस्क्रिप्शन जे आहे ते तुम्ही टाईप करू शकता। तर मी इथे माझं न्यूज रिलेटेड चॅनल आहे तर मी लेटेस्ट न्यूज अँड इन्फॉर्मेशन अशा प्रकारचं सॅम्पल म्हणून डिस्क्रिप्शन तुमच्यासमोर जे आहे ते एंटर केलेलं आहे। त्यानंतर तुम्हाला ओके करायचं आहे। आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ अपलोड करण्याकरता इथे तुमचा व्हिडिओचा जो सिम्बॉल दिसत आहे तर यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुमच्या फोनची जी गॅलरी आहे ते इथे ओपन होऊन जाणार। त्यानंतर बघा तुम्हाला जो व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचा आहे त्या व्हिडिओला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। तर व्हिडिओला सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला टायटल डिस्क्रिप्शनचं ऑप्शन येईल। तर इथे तुम्हाला तुमच्या जे व्हिडिओचं टायटल आहे ते लिहायचं आहे, लेटेस्ट टुडे न्यूज। मी सर्व काही जे आहे ते तुम्हाला एक्झाम्पल म्हणून इन्सर्ट करून दाखवत आहे। त्यानंतर या डिस्क्रिप्शनमध्ये त्या तुमच्या व्हिडिओबद्दल जे डिस्क्रिप्शन लिहायचं आहे ते इथे एंटर करायचं आहे। जसे की मी इथे एक्झाम्पल म्हणून लेटेस्ट न्यूज अँड इन्फॉर्मेशन, ब्रेकिंग न्यूज अशा प्रकारचं जे डिस्क्रिप्शन आहे ते दिलेलं आहे। त्यानंतर तुम्हाला इथे प्रायव्हसीमध्ये पब्लिक करायचं आहे, जेणेकरून सर्वांपर्यंत तो तुमचा जो व्हिडिओ आहे तो पोहोचेल। आणि तुम्हाला इथे लोकेशनमध्ये प्लस या साईनवर तुम्ही इथे तुमचं लोकेशनसुद्धा सेट करू शकता। जर तुम्हाला नसेल करायचं तर डायरेक्टली तुम्ही तो व्हिडिओ जर पोस्ट करायचा असेल तर इथे बघा इथं ॲरोचं सिम्बॉल दिसत आहे, तर त्याकरता तुम्हाला या ॲरोच्या बटनवर जे आहे ते क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुमचा जो व्हिडिओ आहे तो अपलोडिंग व्हायला स्टार्ट होईल। तर मित्रांनो, माझा जो व्हिडिओ आहे तो अपलोड झालेला आहे। त्यानंतर तुमच्या चॅनलवर अशा प्रकारे तो व्हिडिओ दिसेल। जर तुम्हाला एडिट करायचं असेल तर तुम्हाला इथं 3 डॉट्सवर क्लिक करून एडिट देखील करू शकता, जेणेकरून तुमचं टायटल आणि डिस्क्रिप्शन परत देखील तुम्ही लिहू शकता। आणि इथे जे एक टॅगचं ऑप्शन येईल, तर टॅग्स मित्रांनो आपण डिटेलमध्ये टॅग्स कशा प्रकारे लावल्या जाते सर्व काही नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत। परंतु मित्रांनो, तुम्हाला इन्फॉर्मेशन म्हणून सांगत आहे की कशा प्रकारे टॅग्स जे आहे ते लावल्या जाते। तर माझा व्हिडिओ जो आहे तो ब्रेकिंग न्यूज रिलेटेड आहे, तर इथे लेटेस्ट टुडे न्यूज अशा प्रकारे एक टॅग लिहिल्यानंतर कॉमा द्यायचा आहे, तो ऑटोमॅटिक टॅगमध्ये कन्वर्ट होऊन जाईल। नंतर तुम्ही 200 वर्डमध्ये इथे टॅग जे आहे ते लिहू शकता। आणि इथे ॲरोच्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे तुमचं एडिटिंग झाल्यानंतर। त्यानंतर जर तुम्हाला तुमचा व्हिडिओ जो आहे तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचा असेल तर त्या व्हिडिओला तुम्हाला टॅप करायचं आहे। त्यानंतर बघा इथे शेअरचं ऑप्शन दिसेल, तर या बटनवर क्लिक करून तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करू शकता। कॉपी लिंक व्हॉट्सअप किंवा इतरही जे आहे ते सर्व काही इथे ओपन होऊन जाणार। तर या अशा प्रकारे मित्रांनो तुमचं चॅनल ओपन करून जे तुमचे व्हिडिओज आहे ते पोस्ट करू शकता। तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहूया की कशा प्रकारे तुम्ही तुमच्या चॅनलचा जो लोगो आहे तो चेंज करू शकता। सोबतच तुमच्या चॅनलचे जे आर्ट आहे ते देखील तुम्ही कशा प्रकारे चेंज करायचं आणि भरपूर काही गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा येणारा जो नवीन व्हिडिओ आहे तो तुम्हाला लवकरात लवकर मिळेल। तर मित्रांनो,
अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ होता। तुम्हाला जर युट्यूबचे चॅनल क्रिएट करताना काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला त्यावर सोल्युशन प्रोव्हाइड करू शकतो। त्याचबरोबर तुम्हाला इतरही काही माहिती किंवा इतर इन्फॉर्मेशन माझ्या रिलेटेड किंवा युट्यूबच्या रिलेटेड देखील पाहिजे असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर देखील कनेक्ट होऊन तिथे मला मेसेज करू शकता। मी त्यावर रिप्लाय नक्की देईल। माझं इंस्टाग्रामचं, फेसबुकचं अकाउंट, सर्व काही अकाउंटची जे लिंक आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही मला तिथे जॉईन होऊ शकता। आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि टेक्निकल माहिती मिळवण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडे जे नवनवीन माझे व्हिडिओज आहेत ते लवकरात लवकर पोहोचतील। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती मिळेल।